आता ताई चालली आहे कामावरती. सकाळचे 6 वाजलेत, 6:30 वाजलेत. आणि ताई डब्याला काय नाही ते सुद्धा दाखव. ही कोणती रेसिपी आहे? मम्मीने बनवलेली चिकन रेसिपी, नागपुरी चिकन रेसिपी. हे आणि चपाती ना. आता ते ताईच्या डब्याला खाणार आहे, त्याची तुम्ही आता रेसिपी बघा. आमची मम्मी झोपलेली आहे. सकाळचे 6:30 वाजले. ताई चालली. मास्क घातला का? ते मोबाईल ह्याच्यात ठेवलास तू? ऑफिस, मग ऑफिसवरून सासरी. हा मम्मी, आमची मम्मी झोपलेली आहे इकडे. बाय. दिल कुठे गेली बघ. माझं काम चालू असं. हमारा जॉब चालू रहता है ना मम्मी. दिल आतमध्ये खाते बघा. दिल डायटिंग चालू आहे का? नमस्ते. आज मी तुम्हाला नागपूरला घेऊन जाते. कशाला माहितीये का? नागपूरला गेल्यानंतर आपण कोणाकडे पाहुणं गेलं ना तर आपला पाहुणचार कसा करतात, चिकन मटन आणूनच करतात ना. तर त्याच्यासाठीच आपल्याला नागपूरला जायचं आहे. तर ते नागपूरला जायची गरजच नाही. मी तुम्हाला नागपुरी आहे ना सावजी चिकन करून दाखवते. नागपुरी चिकन. हा, नागपुरी चिकन. चला आता करूया. आता एवढं साहित्य सगळं घेतलेलं आहे, पण आता तुम्हाला मी साहित्य नाही दाखवत आहे. मी तुम्हाला डायरेक्ट करूनच दाखवते. आता इथे बघा, गॅस पेटवलाय, पॅन ठेवलाय आणि पॅन पण तापलाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला आता बघा मी काय काय टाकते. पहिले 2 चमचे धने, 2 चमचे धने टाकले. थोडे धने आहे ना जरासे ढवळून घ्यायचे. आपले धने चांगले तडतडत आहे. आता तोपर्यंत आपण आहे ना त्याच्यामध्ये 1 चमचा जिरा आणि गॅस आहे ना आता मी बारीक करते. 1 चमचा बडीशेप, 1 चमचा चण्याची डाळ, 1 चमचा आपले भाताचे तांदूळ. आता हे सर्व थोडं भाजून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये 1 चमचा दगडफूल आणि आपली ही 4 लाल मिरची घेतली आहे. आता मंद गॅसवर आहे ना, थोडा बारीक गॅसवर हे आपलं सगळे मसाले भाजून घ्यायचे व्यवस्थित. आणि थोडे भाजले ना की त्याच्यानंतर आपल्याला 1 चमचा खसखस, तांदूळ डाळ चण्याची आहे ना चांगली भाजली पाहिजे. प्रत्येकाच्या गावामध्ये कसं माहितीये वेगवेगळी पद्धत असते ना, तेच तर आपल्याला खायला आवडतं. आता हे आपले मसाले भाजायला आले आहेत. आता त्याच्यामध्ये खडे मसाले काय काय टाकते बघ. हे 5 हिरवी वेलची, हे 10-12 काली मिरी, 1 चक्री फूल, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 4-5 लवंग. हे पण त्याच्यामध्ये भाजायला टाकायचे आणि थोडं ढवळून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे आपलं सुकं खोबरं थोडंसं पाव वाटी किंवा असं थोडंसं 3-4 चमचा असं सुकं खोबरं घ्यायचं किसलेलं. ते पण त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं. आता आपला सर्व मसाला भाजलाय बघा. आता हा ताटामध्ये काढून घेते. आता आपल्याला या पॅन मध्ये आहे ना थोडंसं तेल टाकायचं आहे. एकदम थोडंसं तेल टाकते बघा, बस. आता याच्यामध्ये आपल्याला हे 2 कांदे घेतले. आता हे कांदे आहे ना माझ्याकडे सफेद घेतले. तुम्ही आपले नेहमीचे कांदे पण घेऊ शकता. हे कांदा आता जरा चांगला भाजून घ्यायचा. लालसर, हा थोडा लाल होऊ द्यायचा. ही बघा आमची दिल काय करते. हे दिलू, शो युअर फेस. असं करायला आवडतं आमच्या दिलला. इथे बघा कांदा कसा भाजलाय. असं भाजायचं कमी तेलामध्ये. कसं माहितीये तेल का जरासं टाकायचं. आता हे आपल्याला आता इथे आपण बनवला नसताना गावच्या ठिकाणी बनवला असताना तर हे आपण 2 कांदे आहे ना चेचून चुलीमध्ये भाजून घेतले असते. आता हे आपला कांदा भाजलाय.
आता मी पॅन आहे ना जरा इकडे घेते आणि आपला कांदा थंड होईपर्यंत आपण इथे चिकन शिजायला ठेवूया. म्हणजे काय ना काय चालूच आहे आपल्या ना. आता इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला आता तेल टाकायचं आहे. आता चिकनला पाहिजे तेवढं आपण तेल टाकायचं आणि इथे अर्धा किलो चिकन घेतलंय. स्वच्छ एकदम साफ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला चिकन आहे ना, चिकनचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. म्हणजे फिरवून घ्यायचं तर तो चांगला शिजून येतो, फ्राय होतो बघा तेलामध्ये. चांगला तेलामध्ये चिकन आहे ना 5-6 मिनिटं चांगला फिरवून घेतलाय, म्हणजे परतून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना ही 1 चमचा मोठा 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आहे ती टाकते. आता इथे 1.5 चमचा आहे ना लाल मिरची पावडर घेतली आहे. पण 1.5 चमचा का घेतली माहिती आहे का, त्याच्यामध्ये आपण 3-4 मिरची लाल घेतलेली आहे ना मसाल्यामध्ये. आपल्या 1.5 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद. आपल्याला चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. म्हणजे आताच मीठ टाकून द्यायचं जेवढ्या रेसिपीला लागेल तेवढं. हा जेवढं आपल्याला लागेल ना ते. चवीपुरतं म्हणजे एकदमच सर्व टाकायचं. ते चांगलं ढवळून घ्यायचं. आता इथे बघा आपलं सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. खाली आपला भाजलेला मसाला सोडून आता हे आपल्याला चिकन आहे ना शिजवून काढायचं आहे. पण ते कसं काढायचं माहिती आहे का, आता त्याच्यामध्ये डायरेक्ट पाणी नाही ओतायचं आहे. थोडा गॅस आहे ना मीडियम करायचा आणि त्याच्यावरती असा खोल ताट ठेवायचा. खोल ताट ठेवला ना की ताटामध्ये पाणी ठेवायचं. म्हणजे हा गरम पाणी त्यात टाकायचं का? हा हे गरम पाणी मग त्याच्यात टाकायचं. हे थंड पाणी डायरेक्ट नाही. तोपर्यंत तर आपल्याला चिकनला आहे ना वाफ पण लागते. आता हे आपलं इथे शिजतंय ना तोपर्यंत आपण मसाला वाटून घ्यायचा. म्हणजे आपण खाली आत उभा नाही राहायचं. बरोबर. आता आपण पहिले सुके मसाले भाजले आहे ना ते वाटून घ्यायचे सुकेच. आता इथे बघा 5 मिनिटं झाली आणि वरचं पाणी आहे ना तापलंय. हो वाफ येते. हा आता हे पाणी आहे ना आपण त्याच्यामध्येच ओतायचं आहे चिकन मध्ये. त्याच्याने काय होणार की ती प्रोसेस जी हीट प्रोसेस पण सेम राहील आणि ते थंड पण होणार नाही. हे आपल्याला आता शिजवायचं आहे चांगलं. आता परत तसंच करायचं आहे. पाणी ठेवायचं. हा पाणीच ठेवायचं आहे आणि आपल्याला पाणी लागेल तसं पाणी ओतायचं. नाही पाणी लागलं तर नाही ओतायचं. आता इथे बघा पहिला सुका मसाला वाटून घेतलाय. सुका पूर्ण वाटून घेतलाय, पावडर झाली आहे. आता याच्यामध्ये आपला कांदा, 2 भाजलेले कांदे, 2 कांदे भाजलेले आणि त्याच्यामध्ये आपली लसूण, त्याच्यामध्ये आपली लसूण बोल कोथिंबीर. आता हे आपल्याला पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे, गरगरीत करून घ्यायचं. आता इथे मसाला आपला वाटून झालाय. ते बघा एकदम बारीक पेस्ट झाली त्याची. आता इथे परत 5 मिनिटं झाली आहे. आता आपण पाणी नाही पहिलं ओतायचं. आपण पहिलं चिकन बघूया. चिकन मध्ये पाणी आहे ना. मग पाणी काय करायचं? हे साईडला ठेवायचं पहिलं तसंच. म्हणजे लागलं तर आपण ओतायचं, नाही तर नाही ओतायचं. पाणी आहे याच्यात आहे ना. पाणी आहे ना. आता हा मसाला टाकल्यावरच समजेल आपल्याला किती पाणी लागेल ते. पण पहिलं असं जरा थोडं 5 मिनिटं अजून शिजू दे ना, कारण मसाला टाकला ना की ते उडत राहील ना मसाला. म्हणून असंच पाण्यामध्ये चांगलं शिजून घ्यायचं. चिकन जेवढा चांगला शिजेल तेवढा छान लागतो खायला. त्यानंतर तो मसाला टाकायचा. आणि हा मसाला पण आपण ऑलरेडी भाजलेला आहे. तो काय भाजा परत मसाला फ्राय करायची गरज नाही याच्यामध्ये. म्हणून लेट टाकायचं. म्हणून लेट टाकायचं. आता इथे बघा आपलं चिकन शिजलंय. आता त्याच्यामध्ये आपण मसाला टाकूया. आता मस्त शिजलाय बघ है ना. आता त्याच्यामध्ये हा वाटलेला मसाला टाकायचा. मसाला आपला चांगला भाजलेला आहे ना, म्हणून आता काही फ्राय वगैरे करायची काही गरज नाही आहे. तर थोडं त्याच्यामध्ये पाणी टाकते. तो आपला गरम पाणी आहे ना तो. आता याच्यामध्ये आहे ना सर्व आपलं साहित्य टाकून झालेलं आहे. आता फक्त आहे ना थोडा मसाला टाकला म्हणून ते मुरायला ठेवायचं आहे मीडियम गॅसवर आणि झाकण ठेवायचं. आता
आता आपलं चिकन बघा मस्त झालाय, रेडी आहे. एकदम छान झालाय. वा वा. आता गॅस बंद करते आणि तुला काढून देते आणि तू खाऊन दाखव. चपाती बरोबर हा कसं झालंय ते. आता इथे आपलं बघा 5 मिनिटं जरा मुरायला दिला, पण ते चांगलं घट्ट झालं ना. मस्त झालंय. मसाला पण बरोबर झालाय. आता तुम्ही आहे ना या ग्रेव्ही बरोबरच जेवाल. चपाती, भाकरी, भात. तुम्ही म्हणजे मी. चला सर्व करा. वा वा वा. गरम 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 वाफा निघतात आहे बघा. येता का जेवायला? चला एकत्र जेवूया. बस बस झालं मम्मी, बस बस झालं. चल आता त्याच्याबरोबर काय खातो? चपाती नवीन गरम गरम. गरम गरम चपाती. एक मी किती चपात्या खातो सांग? 2. बस. जास्त तर जास्त कधीतरी 3 खाल्ले तर. नाही त्याच्यावरती नाही 3 खाणार का तू? नको 2 होतात. तर इथे आपली रेसिपी एकदम रेडी आहे. सर्वात आधी आज तुम्हाला मम्मी टेस्ट करून दाखवणार. मम्मी टेस्ट करून दाखव. ही अशी चपाती तोडायची एक हाताने. असं सर्वात आधी मी बघतो चिकन व्यवस्थित शिजलंय का. तू पण घेतलंस? हे माझं चिकन. खा. आता मम्मीने खाल्लेलं आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. तुम्हाला प्रश्न नाही पडला की मम्मीने चिकन कसं खाल्लं? टेस्ट तर सांगतोच मी, पण मम्मीने काय खाल्लं तेही तुम्हाला दाखवतो. हे आवळ्याचं लोणचं. ती रेसिपी येणार आहे तुमच्यासाठी. मम्मीने आवळ्याचं लोणचं खाल्लेलं आहे, मम्मीने चिकन नाही खाल्लं. दिसते बघा कसं काहीतरी वेगळा प्रकार. तुला सांगू हे जेव्हा चावतो खातोय ना मी, मीठ बरोबर आहे काय बघ. मीठ व्यवस्थित आहे. कारण मी आहे ना सर्वांच्या शेवटी मी मीठ टाकते, पण याच्यामध्ये आहे ना अगोदर टाकलेलं आपण. हा काही टाकलं नव्हतं आणि आपण ते मसाला टाकला, हळद टाकली आणि त्याच्यावरतीच मीठ टाकलं आपण सर्व. मीठ एकदम व्यवस्थित आहे. पण हे जेव्हा खाणार ना तेव्हा माणसाला माहिती पडून येईल की आपण गरम मसाला टाकलेला आहे याच्यात. कधी कधी चिकन मध्ये माहिती नाही पडून येत ना, पण ह्याच्यात माहिती पडून येणार. सर्व खडा मसाला आहे ना. खडा मसाला आहे आणि ग्रेव्ही पण एकदम छान लागते. याच प्रोसेसने तुम्ही सुद्धा बनवलं काहीतरी वेगळी चव मिळणार तुम्हाला. रोजच्या सारखं चिकन नाही वाटणार, काहीतरी वेगळं वाटेल तुम्हाला. अशाच प्रकारे तुम्ही रेसिपी नक्कीच बनवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्कीच वाजवा. आणि असं आपण चिकन खात असाल ना तर चपातीला ना तेल नाही लावायचा. सुकी चपाती भाजायची, सुकी चपाती बिना तेलाची. छान लागते भाकरी सारखी. त्याची ग्रेव्ही पण एकदम छान झाली आहे.